Hello students. Now in this video lecture we are going to start some numericals regarding chemical kinetics. तुम्हाला माहिती आहे आपला चॅप्टर संपलेला आहे, but some numericals I want to explain you again. Okay, in different patterns. So first of all, I am read that the numerical number first. So the rate constant of first order reaction is 16 second inverse. Constant rate constant unit, that is time inverse unit असते. How much time will it take to reduce initial concentration of reactant to its 1/16th value? 1/16th value. Okay, so we have to write first as in a correct given data. Okay, we have to write correct given data. The rate constant, that is equal to K of first order reaction is, म्हणजे हे व्हॅल्यू झाले ना, K is equal to 60 सेकंड इनवर्स. कारण K चं युनिट हे टाइम इनवर्स असते. टाइम सेकंड मध्ये असू दे, मिनिट मध्ये असू दे किंवा हवर मध्ये असू दे. हाऊ मच टाइम विल इट टेक, म्हणजे टी कॅल्क्युलेट करायचं लक्षात आलं. हाऊ मच शब्दच आहे ना इंग्लिश. हाऊ मच टाइम विल इट टेक टू रिड्यूस इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट टू इट्स 1/16th व्हॅल्यू. म्हणजे किती वेळ लागणार इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जे काय असेल त्याच्या 1/16 होण्याला लागणारा वेळ 1/16. इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या 1/16 भाग यासाठी लागणारा टाइम काढायचा आहे. ओके, सो इनिशियल टाइम विल बी A0 as we know, so I am writing here 0 whatever. Final time will be 80. Okay, now what is our initial time? So initial time, that is let us remain it as it is. मी असं लिहितो. इनिशियल तुम्हाला काढायचं आहे काय, इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या टू इट्स 1/16th व्हॅल्यू. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जे काय असेल ते एक्स त्याच्या 116 होण्यासाठी लागणारा वेळ. बरोबर. मग इनिशियल कॉन्सन्ट्रेशन मग मी ए मानतो. काय असेल तर टर्म तुम्हाला वाटत असेल तर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ए मानतो की एक्स मानतो. बरोबर. 1/16 म्हणजे A/1/16 म्हणूया ना आपण. फायनल कॉन्सन्ट्रेशन 80 किती पाहिजे 1/16. ओके, हे एवढं इनिशियल हे फायनल याचं एवढं होण्यासाठी लागणारा टाइम काढायचा. सो व्हॉट इज अवर फॉर्म्युला, that is K is equal to 2.303 divided by T log to the base 10 A0 divided by 80. A0 divided by 80. ओके, 1/16 म्हणजे मी A/16 पण म्हणू शकतो. तसं काय असं हे नाहीये की 1 ला म्हणजे A/16 पण म्हटलं तरी चालतंय, त्याची काय अडचण नाही. तुम्हाला काय करायचं टी काढायचं आहे. मग टी इज इक्वल टू टी लेफ्ट बाजूला घेतलं पाहिजे ना. टी इज इक्वल टू 2.303 divided by K log to the base 10 A0 upon 80. This is our formula. We have to use this formula in given example. Now first of all we have to add these values. 2.303 divided by K means 60 log to the base 10 A0 means A. Okay, so 80 means A/16 म्हणतो. कारण इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या 116 म्हणजे 116 झालं ना. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ए मानलं, मग बदललेल्या कॉन्स्टंटला 116 होते ना असं. A divided by 16. Now we have to solve this numerical. First of all मला वाटते कॅन्सल काय होणार आहे, ह्याला हे घेऊन जाणारच की रे. लॉग टू द बेस 10 16च राहणार ना. मग 2.303 divided by 60 into log to the base 10 16. एकात माझ्या असं लय फरक होतोय बरं का. लॉग टू द बेस 10 16 ह्याला हे गेलंच की रे. हे 16 वर आलं की भागाकारात न गुणाकारात, हे की नाही. A/16 ला हे एला हे गेलं म्हणजे log to the base 10 16. Okay, so first of all I am delete that. This is the correct given data I am writing here. So first of all मी आता हे delete करतो. Then what is our next step? T is equal to 2.303 divided by 60 into log 16चा log किती, कॅरेक्टरिस्टिक 1 पॉईंट. मला लॉग बघायला पाहिजे, लॉग टेबल माझं काही पाठ नाही.
लॉग टू द बेस 10 किती आहे याचा, कुठे गेला, 1.2041, 1.2041, 1.2041. Okay, now it's a dividation, 0.0383 into 1.2041. ओके, याचं डिवायडेशन मी डायरेक्टली केलं, तुम्हाला भागाकार करायला येईल, हे गुणाकार आहे जसं, किंवा यांचा गुणाकार पण याला भागा, ॲज यू विश, अडचण नाही. अँड फायनल आन्सर विल बी, फायनल आन्सर तुम्ही काढू शकता 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, 10 to the power minus 4 10 to the power minus 4 जर गेलं 380 गुणिले एवढं, म्हणजे सरासरी भरपूर आन्सर येणार. मी चेक करतो, डायरेक्टली लिहितो इथे 0.0461, 0.0461 सेकंड. सेकंड का टाइम घेतला, कारण की तुम्हाला इथं रेट कॉन्स्टंट सेकंड इनव्हर्स सेकंडमध्ये दिला आहे, मिनिट दिला असतं तर मिनिटात दिला असतं. Or this is how to solve this numerical number first in different pattern. I am again explain you that we have to calculate t. So this is our original formula, that is integrated rate law for first order reaction. हा फॉर्म्युला इंटिग्रेटेड रेट लॉस आहे. टी काढायचं म्हटलं टी शिफ्ट केला ना, के इथं आला, A0 ए मानलेलं होतं इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या 116, मग इनिशियल ए झालं तर फायनल 116 म्हणजे 116च केले फायनल, म्हणजे A0 ला ए, टीला 116, ह्याला हे गेलं 16 वर आलं, ते येते 16चा लॉग, हे आहे जसं रिमेन ॲज इट इज लिहिले, अप टू द बेस 10 16, हा 16चा लॉग बरोबर, 2.303 आपण 16चा हे गुणाकार, हे आहे जसं लिहिलं, आणि याचं मल्टिप्लिकेशनचा आन्सर हे. आता मी डायरेक्टली मल्टिप्लिकेशन प्रत्येक वेळेला नाही करू शकत, तुम्ही तिथं इझी आहात, आणि आपण न्यूमरिकल भरपूर बघितले. मल्टिप्लिकेशन डिवायडेशन हे बेसिक तुम्हाला मॅथमॅटिक्स तेवढं येतं, बायो असलं तरी बेसिक मॅथ्स तुम्हाला तेवढं चांगलं पाहिजे, मॅथ्समध्ये लॉग अँटी लॉगचे रूल्स आणि हे. ओके, होपफुल दिस इज द न्यूमरिकल नंबर फर्स्ट. नाउ टेक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस न्यूमरिकल. Now let us move to the numerical number 2. A acidic solution of sucrose is converted into mixture of glucose and fructose. Sucrose conversion glucose and fructose में झाले. The concentration of sucrose decreases from 20 millimole per liter, millimole mmole per liter, to 8 millimole per liter in 38 minutes. What is half life? What is half life? Okay, first of all, as we know, we have to write correct given data in given numerical. So we have to write correct given data. What is our given data? First of all, concentration decreases from, concentration means initial concentration decreases from 20 ते 8, म्हणजे initial A0 झालं ना 20 millimole per mole per liter, and final concentration 80, that is equal to 8 millimole per liter. युनिट एकच आहे, तर मग चेंजिंगची गरज नाही. in 38 minutes means time, t is equal to 38 minutes, MIM. What is half life? Half life symbol of half life, t 1/2, t 1/2 is equal to question mark. Okay, how to calculate half life? As we know, what is the formula for half life? T 1/2 is equal to 0.693 divided by K. 0.693 divided by K. So what is the value of K? So we have to use integrated rate law for first order reaction. K is equal to 2.303 divided by T log to the base 10 A0 divided by AT. This is the integrated rate law for first order reaction. First of all, we have to calculate this K and put the value of K into this equation, and we get our correct answer, that is half life. Okay, so let us see that the sucrose decomposition are converted into, म्हणजे C12H22O11 minus water C6H12O6 प्लस C6H12O6 रिएक्शन असणार आहे, हे ग्लुकोज आहे आणि हे फ्रुक्टोज आहे.
ओळखायचं कसं, तुम्ही पार्ट 2 मध्ये ते शिकलाय. ग्लुकोज पेक्षा फ्रुक्टोज सगळ्यात जास्त स्वीट असते. दोन्ही पण फॉर्म्युला सेम, पण फ्रुक्टोज जे असते ते जास्त स्वीट असते. असो, हा फॉर्म्युला ही रिएक्शन लागत नाही, पण लिहिली माहिती असावी, तुम्हाला माहिती आहे. नाउ वी हॅव टू कॅल्क्युलेट दिस रेट कॉन्स्टंट के. So what is the value of k is equal to 2.303 divided by t. What is the value of t? That is 38 minutes. So we have to add this 38 minute log to the base 10. What is the value of a0? That is 20. What is the value of 80? That is 8. Okay. So we have to पहिल्यांदा ह्याचा भागाकार करायचा काय असेल तो. So 2.303 divided by 38 log to the base 10 20. आणि मी आता डायरेक्टली काय करतो, पटकन आपण याचे हे बघूया, आन्सर बघा. 2.5 0.3979. 2.5 हा भागाकार आला, तुम्ही हे करू शकता ना. 8 2 16 2.5. बरं ठीक आहे. 2.5 हे आन्सर आलं. कोणाचं 20/8चं. बरोबर. आता थोडंसं फास्ट होऊ द्या, तुम्हाला झालेले आहे 20/8. मग आता 2.5चा लॉग बघायचा. किती होते बघूया. 2.303 डिवायडेड बाय 38 लॉग टू द बेस 10. 2.5चा आत्ताच मी बघितलाय 0.3979. मी बघून लॉग लिहितोय, कारण लॉग टेबल माझं मॅन्युअली पार्ट नाही, आणि असं लॉग प्रत्येक वेळेला बघून इथं लिहिणं तर ते लेक्चर लेंदी होईल, आणि त्याचं एक न्यूमरिकलला अर्धा तासच्या आसपास जाईल. बरोबर. त्यामुळे तेवढं तुम्ही ऍडजस्ट करा. 0.3979 हा लॉग झाला. कोणाचा 2.5चा. अगोदर डिवाइड केलं म्हणजे हा उत्तर, त्याचा लॉग हा झाला. ओके. यांचं मल्टिप्लिकेशन आणि डिवायडेशनचं मी डायरेक्टली आन्सर लिहितो. सो के इज इक्वल टू, मी चेक करतो आन्सर म्हणजे तुम्हाला ते इझी जाईल. 0.02411 0.02411 0.02411. This is our answer. This is our answer per minute. As we know, unit of rate constant is time inverse. हे तर टाइम मिनिट मध्ये दिला, मतलब पर मिनिट. ओके. 0.02411. बिकॉज तुम्हाला आता एवढं कॅल्क्युलेशन जमते. ह्याचं मल्टिप्लिकेशन करा, ह्याला डिवाइड करा, किंवा ह्याला डिवाइड करा आणि येणाऱ्याचं मल्टिप्लिकेशन करा. तुम्ही लॉग अँटी लॉग इथे. So what is the value of k? If you want to take a screenshot of this numerical. Okay. Now what is the value of k? K is equal to 0.02411. It is the value of k. Now let us start our target, that is half life, that is t1 half. T1 half is equal to 0.693 upon k, that is 0.02411. This is the value of k. It gives, आता मी डायरेक्टली आन्सर लिहितो, तुम्ही त्याचा भागाकार करा. 28.743 मिनिट्स. टाइम मिनिट मध्येच का, कारण की इथं सगळं मिनिटांमध्येच दिले, म्हणजे येणारेच युनिट जे आहे ते मिनिट मध्ये. भागाकार करायला जमेल 1 2 3 1 2 3. बरोबर. 24. आता इंटू 10 टू द पॉवर -3 ह्याला हे जाईल 693 भागिले 24.11. 693 भागिले 24 तुम्ही करू शकता की 693 भागिले 24 28 आसपास जाईल. बरोबर. हां, म्हणजे हे पुढचं वर्ष जे असेल हे तुम्ही आन्सर काढू शकता या पद्धतीनं. इझी आहे. भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी येते. सो दिस इज अवर टार्गेट आणि दिस इज अवर न्यूमरिकल नंबर 2. नाउ प्लीज टेक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस न्यूमरिकल ऑल्सो. Now let us move to the numerical number 3rd. First of all, I am read that the half-life of first order reaction is 102 minutes. The half-life of first order reaction is 102 minutes. How long will it take 20% of the reactant to disappear? Question mark. Okay. As you know, first of all, we have to write correct given data. Now, this is our given data. Okay, what is our given data? Half-life of first order reaction is. So, value of T1 half is equal to 102 minute. 102 minute.
How long will it take? Means time. How long will it take 20% of the reactant to disappear? So T is equal to question mark. तुम्हाला टाइम काढायचा. How long will it take? किती वेळ लागेल 20% रिएक्टंट डिसअपियर व्हायला, 20% रिएक्टंट गायब होण्यासाठी किती वेळ लागेल असं टाइम काढायचं आहे ना. ओके, T is equal to question mark. 20%, as we know, I think in last video lectures of chemical kinetics I am explaining that 20% calculation कसं करायचं. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दॅट इज A0 पर्सेंट आहे म्हटल्यावरती इनिशियल किती मानलं 100, त्यातला 20% डिकम्पोज व्हायला डिसअपियर व्हायला किती वेळ लागेल. 100 इनिशियल, त्यातलं 20% डिसअपियर होण्यासाठी किती वेळ लागेल असं ते आहे. मग 80 किती झालं. 80 is equal to 100 minus 20% आहे, इथं 20 लिहायचं, is equal to 80. म्हणजे इनिशियल A0 100, 80 80 80. What is our formula? How will it take time? So first of all we have to use only two formulas, that is K is equal to 2.303 divided by T log to the base 10 A0 divided by 80, A0 divided by 80. But before that we have to rearrange this formula. I think T इकडं टाइम काढायचा म्हटल्यावरती टाइम इकडं घालवायचा, K इकडं आणायचा. मी तसं अरेंज करतो बरं का. आता ओरिजिनल फॉर्म्युला तुमच्या लक्षात आला. T is equal to 2.303 upon K log to the base 10 A0 by 80. ओके, तुम्हाला T काढण्यासाठी K दिलाय का, K कुठं दिलाय का, नाही दिलेला. मग तुम्हाला K काढला पाहिजे ना बाळांनो. K कसा काढणार. You have to calculate K. So what is our formula? Original formula for half-life, T1/2 is equal to 0.693 upon K. ओरिजिनल फॉर्म्युला हा आहे. ओरिजिनल इंटिग्रेटेड यातलाचा वेगळा होता ना, K is equal to असा होता. मी आता एक्सचेंज केला, जसं न्यूमरिकल त्या पॅटर्न बदलावं लागतंय. तुम्हाला K काढायला पाहिजे ना. इथं K दिला असता तर मी T डायरेक्ट कॅल्क्युलेट केला असता. K दिलंच नाहीये म्हटल्यावरती 3 मार्काचं न्यूमरिकल आहे बरं का. T1/2 तुम्हाला इकडं घालवला पाहिजे ना. म्हणजे व्हॉट इज अ फॉर्म्युला मी इथंच अरेंज करतो, पूर्णच लिहितो. K is equal to 0.693 divided by T1/2 divided by T1/2. Okay, so first of all you have to calculate K, then put the value of K into this equation and you will get final correct answer for time. Okay, now first of all we have to solve this K, value of K. K is equal to 0.693 divided by T1/2. What is our half life? That is 102 minutes. 102 minutes. If you solve this, now please तुम्ही लॉग अँटी लॉगचं बघून करा. मला लॉग अँटी लॉग बघून करणं थोडंसं वेळ जाण्याचं आहे. सो अवर आन्सर इज, मी तर चेक करतो आन्सर किती आहे ते, 0.0068 पर मिनिट. 0.0068 per minute. This is our value of K. याचा भागाकार तुम्हाला करता येईल. ओके, so this is the how to calculate K. Okay, now put the value of K into this equation and you will get our final answer. Okay, 0.0068. note that we delete केलेला आहे. T is equal to 2.303 divided by 0.0068 log to the base 10 A0. What is the value of A0? That is equal to 100. What is the value of AT? That is equal to 80. 80 ची व्हॅल्यू 80. ओके, फर्स्ट ऑफ ऑल याचा भागाकार करायचा. सो 2.303 divided by 0.0068 log to the base 10. 100 भागिले म्हणजे 80 1.20 पट, 5 पट्ट्यात येणार नाही का, 5च्या पट्ट्यात येणार 1.5. ओके, नाउ इफ यू सॉल्व दिस log to the base 10 1.5. आता याचा लॉग मी चेक करतो किती आलेला आहे. 1.25 आलं, सॉरी 0.0969
9 0.0969 1.25 25 4च्या पटात 25 4च्या पटात येणार ना रे माझं ते कन्फ्युजन झालं 0.0969 so 2.303 divided by 0.0068 into 0.0969 okay this is our log to the base 10 1.5 it's a log okay if we solve this we will get our final answer that is 30.81 t is equal to 32.81 minutes 32.81 minutes you will get this answer 32.81 minutes because तुम्ही आता हे सॉल्व करा यांचा गुणाकार भागिले हे किंवा यांचा भागाकार गुणिले हे लॉग अँटी लॉग आपल्याला यायला पाहिजे okay if you have problem still persist then please ask me anytime okay this is our numerical number 3rd now let us move to the numerical number 3rd first of all I am read that the rate law for the reaction दिले twice of H2 gas plus twice of NO gas which gives N2 gas plus twice of H2 gas is given by rate here it is given by rate law rate is equal to K in bracket H2 in bracket NO to the power 2 okay the reaction occurs in following step number first H2 plus twice of NO which gives N2O plus H2O second step N2O plus H2 which gives N2 plus H2O in this example we have to find the two values that is explain role of N2O identify slow step okay first of all we have to write rate law in this equation rate is equal to K in bracket H2 in bracket NO to the power 2 as we know rate law it is strictly experimentally determined quantity okay so rate law is given directly in this numerical to us now explain role of N2 as I said you earlier 2 points that is reaction intermediate and catalyst as I said you 2 points reaction intermediate means reaction intermediate हे प्रॉडक्टला बनतात प्रॉडक्टला तयार होतात आणि म्हणजे स्टेप फर्स्टला तयार होणार आहे प्रॉडक्ट स्टेपला असणार स्टेप फर्स्टला तयार होणार आणि स्टेप सेकंडला डिलीट होणार कोण reaction intermediate are those which is formed in first step and consumed in second step एका स्टेपला बनणार आणि दुसऱ्या स्टेपला कॅन्सल होणार मरणार ते बरोबर जन्म घेणार पहिल्या स्टेपला जन्म घेणार म्हणजे प्रॉडक्ट बाजूला ना रिएक्टंटला नव्हे प्रॉडक्ट बाजूला आणि स्टेप सेकंडला कॅन्सल आउट होणार त्या रिएक्शन इंटरमिडिएट असतात बरोबर आणि कॅटलिस्ट कोण असतो तो रिएक्टंट बाजूला असतो बघा इथं रिएक्टंट बाजूला यायला पाहिजे ना कॅटलिस्ट असतो रिएक्टंट बाजूला आणि तो प्रॉडक्ट बाजूला कॅन्सल आउट होतो रिएक्शन इंटरमिडिएट प्रॉडक्ट बाजूला असतात आणि ते रिएक्टंट बाजूला कॅन्सल आउट होतात आणि दोन अपोजिट बाजूचे कॉमन जे असतात ते कॅन्सल करतो ना अपोजिट बाजूला जे कॅन्सल करतो कॉमन मध्ये A प्लस B ओके विच गिव्स B आणि इथं B विच गिव्स C म्हणजे जे कॉमन असते ते आपण कॅन्सल आउट करतो बरोबर आणि एका बाजूचे जे असतात ते बेरीज करतो आणि विरुद्ध बाजूचे असतात ते कॉमन जे कॅन्सल आउट करतो विरुद्ध बाजूच्या दोन स्पेसिस कॅन्सल आउट एका बाजूच्या दोन स्पेसिस ऍडिशन करतो ओके नाउ रिएक्शन इंटरमिडिएट मीन्स ते प्रॉडक्ट बाजूला दिसतात आणि रिएक्टंट बाजूला कॅन्सल आउट होतात प्रॉडक्ट आणि रिएक्टंट बाजूला कॅन्सल आउट होतात कॅटलिस्ट कोण रिएक्टंटला दिसतात आणि प्रॉडक्ट बाजूला कॅन्सल आउट होतात बरोबर आता तुम्हाला रोल ऑफ N2 म्हणजे रोल हे दोघांपैकीच एक असणार आहे कोणतरी हे लक्षात ठेवायचं इंटरमिडिएटचा आणि कॅटलिस्टचा सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट करेक्ट दिस इक्वेशन सो फर्स्ट वी गेट एक्सप्लेन रोल ऑफ N2 सो पॉइंट टू बी नोटेड दॅट इंटरमिडिएट प्रॉडक्ट बाजूला पहिल्यांदा दिसतात
जन्म घेत असते फर्स्टला. कोण आहे? H2 ट्वाइस NO N2O म्हणजे प्रॉडक्ट बाजूला दिसला. कोण? N2O आणि H2O हे दोन पैकी एक माझा इंटरमिडिएट असू शकतो. दोन पैकी एक इंटरमिडिएट असू शकतो, पण तो रिएक्टंट बाजूला पण असणार आहे. मग हा जो प्रॉडक्ट बाजूला आहे तो इथे रिएक्टंट बाजूला कोण आहे? N2 आहे. अरे वा, H2 आहे की नाही? इथे H2 आहे, नुसता H2च आहे. इथं H2O असता तर मग मी दोन इंटरमिडिएट म्हटले असते. बघा आता म्हणजे कॅन्सल आउट काय झालं? N2 वाला N2 आउट कॅन्सल आउट झालं ना. स्टेप फर्स्टला जन्म घेतला प्रॉडक्ट आणि स्टेप सेकंडला हा स्टेप सेकंड आहे की नाही, स्टेप सेकंडला कॅन्सल आउट झाला. N2 वाला N2 कॅन्सल आउट झाला. विरुद्ध बाजूचे दोन जे असतात ते कॅन्सल आउट होतात. कॉमन असतील एका बाजूचे इथं ऍडिशन होतं. सो दिस विल बी, व्हॉट इज द रोल ऑफ N2O? N2 इट इज द रिएक्शन इंटरमिडिएट. N2 इट इज रिएक्शन इंटरमिडिएट. प्रॉडक्ट बाजूचं क्रॉस बघायचं इंटरमिडिएट साठी. असं कॅन्सल आउट काय होतं ते बघायचं ह्यातलं प्रॉडक्ट बाजू इंटरमिडिएट साठी. आणि कॅटलिस्ट ओळखायचं असेल तर रिएक्टंट बाजूचं बघायचं. असं रिएक्टंट टू प्रॉडक्ट असं बघायचं. जे काय कॉमन आहे ते कॅन्सल आउट करायचं, ते म्हणजे कॅटलिस्ट. लय सोपं आहे ओळखायचं. समजा इथं आता N2 आहे, इथं N2 असता तर मी N2 कॅन्सल आउट केलं असतं का नाही? मग N2 ला मी कॅटलिस्ट म्हटलं असतं. रिएक्टंट टू प्रॉडक्ट बघायचं कॅटलिस्टचं, कॅन्सल आउट काय होतंय ते म्हणजे कॅटलिस्ट. आणि प्रॉडक्ट टू रिएक्टंट बघायचं, ते म्हणजे रिएक्शन इंटरमिडिएट. अलग लक्षात. म्हणजे कॅटलिस्टला पहिल्याकडनं दुसऱ्याकडे बघायचं असं, आणि इंटरमिडिएटला पहिल्या, बरोबर आहे. परत सांगतो, कन्फ्युज झालं. कॅटलिस्टला फर्स्ट कडनं सेकंड कडनं असं तिरकं बघायचं, कॉमन असणार कॅन्सल करायचं. ओके. आणि इंटरमिडिएटला फर्स्ट कडनं सेकंड कडच फक्त असं बघायचं, प्रोडक्ट टू रिएक्टंट बघायचं. इंटरमिडिएटला कॉमन असणार कॅन्सल करायचं, ते म्हणजे रिएक्शन इंटरमिडिएट असते. आणि कॅटलिस्टला रिएक्टंट टू प्रॉडक्ट बघायचं, कॉमन जे कोण असतं ते कॅन्सल होणार ते कॅटलिस्ट असते, हे लक्षात ठेवा. Okay. Now, what is the role of N2O? N2O, it is reaction intermediate. Our first target is completed. N2O, it is reaction intermediate. Reaction intermediate. N2, it is reaction intermediate. Okay. First target is completed. Now, identify slow step. How to identify slow step? मला इथं कसं कळणार? ही दोन स्टेप तर दिले, इथं स्लो आणि फास्ट इथं काय उल्लेख नाही. How can I identify this slow? Which one step is slow? एक किंवा दोन पैकी कुठली स्टेप स्लो आहे आणि कुठली फास्ट आहे? बरोबर. तर हे ओळखणं अतिशय सोपं आहे. काय करायचं? ज्या रेट लॉ तुम्हाला एक्सपेरिमेंटली दिलेला असतो, नो डाऊट, एक्सपेरिमेंटली रेट लॉ मध्ये ज्या क्वांटिटीज आहेत ते आहेत तशा कुठल्या स्टेपला बघायचं, आहेत तशा कुठल्या स्टेपला बघायचं. इथे H2 आहे मान्य, पण NO नाही ना, रिएक्टंट बाजूला बघतो. रेट लॉ रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन काढतो, NO नाहीये. पण H2 आणि NO हित आहे की, हिथं 2 उद्या नाही तर 10 उद्या. आपल्याला काय रेट लॉ एक्सपेरिमेंटल डिटरमाइंड आहे, म्हणजे रिएक्टंट हे H2 आणि NO हित आहे तसे पहिल्या स्टेपला दिसत आहेत. बरोबर. म्हणून स्टेप स्लो कोणती झाली? ही इथं लिहितो मी, H2 प्लस ट्वाइस ऑफ NO which gives N2O plus H2O. It is slow step. It is slow step. Okay, म्हणजे स्टेप नंबर फर्स्ट इट इज स्लो स्टेप. का? तर तुम्हाला रेट लॉ इट इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड जो डायरेक्टली दिलेला आहे. बरोबर. मग यातल्या दोन्ही क्वांटिटी आहेत अशा कुठे बघायच्या? हित आहेत का हित आहेत? हित दिसतात. हित दिसत आहेत म्हटल्यावरती रेट लॉ मध्ये दिसत आहेत हित, म्हणजे ही स्टेप सुरू झाली, संपलं. दिस इज अवर सेकंड टार्गेट इज ऑल्सो completed. Okay, so this is really very easy numerical which is based on 2 marks in board exam or regular college exam, but in case of JEE NEET, so you have to identify role, that is intermediate and catalyst must be काळजी घ्या की तुम्हाला JEE आणि नीटला, JEE NEET MST CET जे काही आपण देणार आहोत चांगल्या प्रकारे, त्यामध्ये तुम्हाला या पद्धतीचे एक्झाम्पल या चॅप्टर मध्ये विचारणार आहे. इंटरमिडिएट कोण, कॅटलिस्ट कोण आहे, ओळखणं सोपं आहे. कॅटलिस्ट म्हटलं की रिएक्टंट टू प्रॉडक्ट, कॅन्सर कोण पण कॉमन बघायचं, कॉमन. बरोबर. आणि इंटरमिडिएट म्हटलं की असं बघायचं, प्रॉडक्ट टू रिएक्टंट या ठिकाणी त्यातलं कोण कॉमन आहे, कॅन्सर कोण होते ते बघायचं, ते इंटरमिडिएट. हे ओळखायला तुम्हाला देतं. स्लोचं पण दिलं तर हे अवघड नाहीये. रेट लॉ बघायचं, जे काय रेट लॉ मध्ये दिसतात त्या दोन्ही गोष्टी कुठं आहेत हित आहेत, जी स्टेप स्लो झाली. Okay, so this is the numerical number 3rd. Hopefully you have understood the complete 3 numericals.
Okay, in next video lecture we will discuss about some next point. Thank you.